बऱ्याचशा लोकांना जेवणामध्ये मासे नसतील तर जेवण पूर्ण झाल्यासारखंच वाटत नाही आणि नवशिकाऊंसाठी मासे फ्राय करायचे हा मोठा प्रश्न असतो। म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये साध्या सोप्या पद्धतीने मासे कसे फ्राय करायचे हेच आपण पाहणार आहोत। आणि आज मी बनवणार आहे आपल्या सगळ्यांचं फेवरेट पॉपलेट फ्राय। चला तर पटकन रेसिपी सुरू करूया। आता सगळ्यात पहिले पॉपलेट मॅरिनेट करण्यासाठी आपण अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, पाव टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून मीठ, 1 टेबलस्पून कोकम आगळ। जर कोकम आगळ तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता। आता हे मसाले पॉपलेटच्या पीसेसला व्यवस्थित लावून घेऊया आणि मासे 10 ते 15 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊया। आता फ्राय करून घेण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 2 टेबलस्पून रवा आणि 1 टेबलस्पून मालवणी मसाला घेतला आहे। जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेलच तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता। मसाला मी एकत्र करून घेतला आहे। माशांना हा मसाला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। हे लाल तिखट किंवा मालवणी मसाला वापरला ना तर काय होतं, आपण जेव्हा मासे फ्राय करतो तेव्हा ते असे पांढरे पडत नाहीत, वरचं कोटिंग जे आहे ते मस्त लालसर दिसतं। आणि पॉपलेटचे सगळे पीसेस या मसाल्यामध्ये मी व्यवस्थित घोळवून घेते। चला तर अशा प्रकारे मासे पण कोट करून झाले। आता मासे फ्राय करून घेण्यासाठी तव्यावर 3 ते 4 टेबलस्पून तेल घालायचे। मित्रांनो, आता इथे मला एक टिप नक्की द्यावीशी वाटते, ती अशी की मासे आपण जेव्हा फ्राय करायला ठेवतो ना तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवायची आणि पटापट माशाचे तुकडे फ्राय करायला ठेवायचे। असं केल्याने काय होतं, माशाचे जे कोटिंग आहे ना ते एकदम मस्त कुरकुरीत फ्राय होतं। आणि मासे तव्यावर ठेवल्यानंतर अर्ध्या मिनिटांनी लगेचच गॅस कमी करायचा आणि मासे मीडियम फ्लेमवर फ्राय होऊ द्यायचे। जवळपास 3 ते 4 मिनिटांनंतर आता मी मासे पलटवून घेते आणि ही बाजू पण आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी फ्राय करत ठेवायची आहे। फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले मासे दोन्ही बाजूंनी एकदम परफेक्ट कुरकुरीत फ्राय झालेत आणि माशाच्या कोटिंगचा रंग तुम्ही बघा किती छान लालसर आलाय। अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पॉपलेट फ्राय करून बघा, खूपच कुरकुरीत होतील। आणि चला तर आता आपली आजची डिश आपण सर्व करून घेऊया। घाई गडबडीच्या वेळी पॉपलेट फ्राय कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच। तर अशा काही अजून इंटरेस्टिंग रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय।